हरे कृष्णा। आजच्या गीतामृत मालिकेमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत। आज आपण अध्याय 10वा त्याच्या विभूती योग यामधील 27वा श्लोक पाहणार आहोत। आपण पहिल्यांदा श्लोक आणि त्याचं तात्पर्य वाचूया। उच्चै श्रवसम अश्वानां विद्धिमामृतोद्भवम् ऐरावतं गजेन्द्राणां नराणां च नराधिपम्। अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चे श्रवा मीच आहे, गजेंद्रांमध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यांमध्ये राजा मी आहे। तात्पर्य श्रील प्रभुपाद, सूर आणि असुरांनी एकेकाळी समुद्र मंथन केले। या मंथनापासून अमृत आणि विष उत्पन्न झाले आणि भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले। अमृतापासून अनेक गोष्टी उत्पन्न झाल्या व त्यापैकी उच्चै श्रवा अश्व हा एक होय। त्याचबरोबर ऐरावत नामाचा नामक हत्तीही उत्पन्न झाला। दोन्ही प्राण्यांची अमृतापासून उत्पत्ती झाल्यामुळे त्या दोघांनाही विशिष्ट महत्व आहे आणि हे दोघेही श्रीकृष्णांचीच रूपे आहेत। मनुष्यांमध्ये राजा हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे, कारण श्रीकृष्ण हे ब्रह्मांडांचे पालन पोषण करते आहेत आणि ज्या राजांना त्यांच्या दैवी गुणांमुळे राजाच्या पदावर नियुक्त केले जाते ते आपापल्या राज्याचे पालन पोषण करतात। युधिष्ठिर महाराज, परीक्षित महाराज आणि भगवान श्रीराम यांच्यासारखे राजे हे अत्यंत धर्मनिष्ठ होते आणि ते सदैव आपल्या प्रजेच्या कल्याणाचाच विचार करीत असत। वेदांमध्ये राजाला भगवंतांचा प्रतिनिधी मानण्यात येते, तथापि या युगामध्ये धर्माच्या रासाबरोबरच राजसत्ता पद्धतीची पण अवनती झाली आणि आता तर ती पूर्णपणे नष्ट झाली आहे। तरी पण आपण जाणले पाहिजे की प्राचीन काळी धर्मनिष्ठ राजांच्या अंमलाखाली जनता अधिक सुखी होती। पण प्रार्थना म्हणून मग या श्लोकावर चर्चा करूया। ओम अज्ञानतिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदामयं ददाति स्वपदांतिकं। वन्देहं श्री गुरु श्रीयुता पदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातां सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाध श्रीवासादी गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। आजच्या गीता जीवनीच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत। आज आपण 27वा श्लोक पाहणार आहोत, ज्याचं वाचन आपण नुकतंच केलं। याच्यामध्ये म्हटलंय की अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चै श्रवा मीच आहे, गजेंद्रामध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यांमध्ये राजा मी आहे। हे भगवंत सांगतायत की अश्वांमधील अश्व उच्चै श्रवा मी आहे, गजेंद्रांमध्ये म्हणजे हत्तींमध्ये ऐरावत हत्ती मी आहे आणि मनुष्यांमध्ये राजा आहे तो मी आहे। तर इथं सुरुवातीच्या परिच्छेदामध्ये तात्पर्य लिहिताना प्रभुपादांनी सूर आणि असुरांनी जे समुद्र मंथन केलं
त्याचं अमृत प्राप्तीसाठी त्यांनी समुद्र मंथन केलं. त्याचा त्या घटनेचा त्या लीलेचा इथं उल्लेख आलेला आहे. समुद्र मंथनासाठी देवतागण आणि राक्षसगण एकत्र झाले. एका बाजूला देवतागण आणि एका बाजूला राक्षस असे म्हणून त्यांनी समुद्र मंथनाला सुरुवात केली. वासुकी नावाचा सर्प आहे तो दोरीच्या रूपाने घेतला. मंदार पर्वता मध्यभागी ठेवून समुद्र मंथन सुरू झालं. पण समुद्र मंथनातून पहिल्याच वेळी अमृत उत्पन्न झालं नाही. तर अमृत उत्पन्न होण्याच्या आधी एकूणच समुद्र मंथनातून 14 रत्ने उत्पन्न झाली. आणि मग हे समुद्र मंथन करताना सुरुवातीला हलाहल विष बाहेर आलं. मग त्या विषाचा सर्व लोकांवर परिणाम होऊ लागला. आणि मग या विषाचा विष्णू भगवान विष्णू तर सहजच त्या विषाचा काय उपयोग कसा विल्हेवाट लावायची हे त्यांना माहित होतं. तरी पण आपल्या भक्ताला श्रेष्ठत्व मिळवून देण्यासाठी सगळेजण भगवान विष्णूंबरोबर सर्वजण शिवजींकडे गेले आणि शिवजींना हे हलाहल विष प्राशन करण्याची विनंती करण्यात आली. आणि हे विष प्राशन करायचं होतं पण शिवजी त्यांना म्हणाले, थांबा, मी माझ्या पत्नीला विचारून येतो. बघा, शिवजी आपल्या उदाहरणातून आदर्श घालून घेत आहेत. जेव्हा कुटुंबासाठी एखादा महत्वाचा निर्णय किंवा घ्यायची जबाबदारी येते तेव्हा शिवजी पण अगोदर पार्वती देवींची पार्वती देवींशी चर्चा करण्यासाठी विचार विनिमय घेण्यासाठी त्यांच्याकडे गेले. आणि पार्वती देवींनी सुद्धा या प्रस्तावाला लगेच मान्यता दिली. कारण जनतेच्या कल्याणासाठी सर्व लोकांच्या कल्याणासाठी हे विष प्राशन करून घेण्यासाठी पार्वती देवींनी त्यांना परवानगी दिली. खर तर शिवजी इथं किती छान म्हणजे उदाहरण आपल्या समोर प्रस्थापित करतायत की सर्व लोकांच्या कल्याणासाठी ते विष प्राशन करायला सुद्धा तयार झाले. आणि ते विष त्यांनी आपल्या कंठामध्ये प्रस्थापित केलं, कंठापर्यंत. आणि कंठामध्ये स्थापित केल्यामुळे त्यांचा कंठ लाल झाला आणि त्या घटनेनंतर त्यांचं नाव नीलकंठ असं पडलं. त्याच्यानंतर मग हे अश्व उत्पन्न झाले. त्या अमृतानंतरच त्या उच्चैःश्रवा नावाचा अश्व उत्पन्न झाला. आणि भगवंत इथं सांगतायत की हा अश्व म्हणजेच घोडा मी आहे. हा घोडा बली महाराजांनी नेला. म्हणजे नंतर गजेंद्रामध्ये ऐरावत मी आहे असं भगवंत म्हणतात. ऐरावत नावाचा हत्ती जो इंद्रांनी नेला, इंद्राचे वाहन बनले. आणि हा जो उच्चैःश्रवा घोडा आहे तो मनाच्या वेगाने धावू शकत होता. म्हणजे त्याचा वेग किती असेल आपण कल्पना करू शकतो. आणि हा घोडा बली महाराजांकडं. आणि ऐरावत नावाचा पांढरा हत्ती, आपण कधीच पांढरा हत्ती पाहिला नाही, पण हा पांढरा हत्ती इंद्रांकडे होता. एकदा ह्याच हत्तीवरून जेव्हा इंद्रदेव चालले होते तेव्हा दुर्वास मुनी वैष्णूंचं दर्शन घेऊन येत होते आणि त्यांच्या गळ्यातली माळ त्यांनी नमस्कार केल्यानंतर इंद्राच्या गळ्यात घातली. आणि इंद्रांनी मात्र त्या माळी फुलांच्या माळेचा योग्य सन्मान केला नाही आणि त्यांनी ती माळ त्या ऐरावत हत्तीच्या, आणि तो ऐरावत हत्तींमध्ये जरी श्रेष्ठ असला तरी पण तो पशुच असल्याने त्याला त्याचं महत्व समजलं नाही आणि त्याने ती चुरगाळून ती माळा पायधुळी टाकली. मग दुर्वास मुनींनी त्यांना शाप दिला आणि मग इंद्राचं इंद्रपद इंद्रपदाला आणि त्यांच्या स्वर्गाला पण धोका. स्वर्ग त्यांना गमवावा लागला इंद्रांना. म्हणजे अहंकारामुळं इंद्राचं हे, म्हणजे अहंकार आपण केला नाही पाहिजे. आपण गुरूंप्रती किती नम्रता आपल्याकडे असली पाहिजे या गोष्टीवरून आपण शिकू शकतो. भगवान शंकरांनी विष प्राशन केले आणि अनेक गोष्टी निर्माण झाल्या. त्यापैकी हा उच्चैःश्रवा अश्व एक होता आणि ऐरावत हत्ती उत्पन्न झाला होता. आणि या दोन्ही प्राण्यांची उत्पत्ती अमृतापासून उत्पत्ती झाल्या असल्यामुळे त्यांना विशेष महत्व आहे. आणि दोघही श्रीकृष्णांची रूप आहे. म्हणजे भगवंतांच्या विशेष शक्ती त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत या गुरी उच्चैःश्रवा घोड्यामध्ये आणि ऐरावत हत्तीमध्ये. आणि हे अमृत प्राप्त करण्यासाठी हे समुद्र मंथन झालं होतं. आणि पुढं भगवंत म्हणतात की मनुष्यांमध्ये राजा मी आहे.
कारण श्रीकृष्ण हे सगळ्या ब्रह्मांडांचे पालन पोषण करते आहेत, आणि हे राजे आहेत ते भगवंतांचे. आणि हे राजे म्हणजे कोण? तर धार्मिक आचरण करणारे, धर्माचं आचरण करणारे, धर्मानुसार आचरण करणारे राजे हे भगवंतांचे प्रतिनिधी आहेत. राजा म्हणजे एक प्रकारचं शस्त्र, म्हणजे क्षत्रिय आहेत ते, म्हणून त्यांना शस्त्र असं समजलं जातं. आणि कुठल्याही जर आपल्याला भक्तीचा जर प्रचार करायचा असेल तर शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही गोष्टी प्रबळ असायला पाहिजेत. ज्या ज्या धर्मांचा आतापर्यंत प्रचार झालाय ना, त्या सगळ्या धर्मांमध्ये शास्त्र आणि शस्त्र या दोन्हीला पण महत्त्व दिलं गेलंय. आता अफगाणिस्तान, पाकिस्तान या राज्यामध्ये शस्त्राला प्राधान्य दिली आहे. शस्त्र म्हणजे तर काय? तर नियम, कायदे किंवा त्यांच्या वेगवेगळ्या मशिदी आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, आणि त्या नियमांचं कायद्यांचं ते काटेकोरपणे पालन करतात. आणि म्हणजे धर्म रक्षणासाठी ही क्षत्रियता अत्यंत महत्वाची आहे. आणि ही क्षत्रियता जर धर्मांध लोकांनी काय केलंय की शास्त्र तोडली, आणि शास्त्र तोडल्यामुळं त्याचं पावित्र्य त्यांनी नष्ट केले शास्त्र म्हणून, त्यामुळं जग धर्मा या गोष्टींचा शिकन, परंतु जे लोकांचं शस्त्र आणि शास्त्र दोन्ही प्रबळ आहेत त्यांच्या धर्माचा चांगल्या प्रकारे प्रसार होऊ शकतो. आता आपल्या भारत देशामध्ये शास्त्र प्रबळ आहे. आपली शास्त्र अतिशय म्हणजे आपल्या जी भगवद्गीता, भागवत यासारखे जे ग्रंथ आहेत त्याचा परदेशी लोक सुद्धा अभ्यास करतात, आणि त्याचं महत्व प्रत्येकाने जाणले. आणि मग परंतु आता शास्त्र दुर्बळ होत चाललंय, कारण आपण त्या धर्माच्या रक्षणासाठी, शास्त्र तर आहे पण तो क्षत्रिय भाव आपल्याकडे नाहीये, कारण आपल्याकडे तशी परिस्थिती नव्हती इतके दिवस. खरं तर कोणता राजकीय टिप्पणी करायची गरज नाहीये, परंतु आत्ता जे समजा रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, जे हिंदू संस्कृतीचं जे वातावरण निर्माण झालं त्या निमित्ताने, भगवान रामांच्या वर जी श्रद्धा निर्माण, म्हणजे निकोप वातावरण त्यानं बनण्यास सुरुवात झाली. पण शास्त्राला जर शस्त्राचा आधार नसेल तर मग ते जास्त काळ टिकून राहत नाही. आणि शस्त्राला सुद्धा शास्त्राचा आधार नसेल तर धार्मिक उन्नती, आपली आध्यात्मिक उन्नती होऊ शकत नाही. आपण इथं उदाहरणं पाहिली की तात्पर्यामध्ये म्हणलं आहे, युधिष्ठिर महाराज, परीक्षित महाराज, भगवान श्रीराम यांच्यासारखे राजे हे अत्यंत धर्मनिष्ठ होते, आणि ते सदैव प्रजेच्या कल्याणाचा विचार करत असत. मग आपण ह्या राजांची जेव्हा, आता ही राजे पद्धत लोप पावत चालली आहे, आणि भगवंत सांगतात की राजांमध्ये मी आहे. आणि हे राजे अत्यंत धर्मनिष्ठ होते, आणि त्यांचं अगदी प्रजेचं त्यांनी पुत्रव्रत पालन केलं. प्रजा म्हणजे केवळ प्रजेमधील नागरिक नाही, तर अगदी पशु पक्षी प्राणी या सर्वांचं त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पालन केलं या राजांनी, हे धर्मनिष्ठ राजांनी. म्हणूनच का राजाला भगवंतांचं प्रतिनिधी मानण्यात येतं? तर हे राजे आपल्या प्रजेचं पुत्रवत पालन करून धर्मानुसार आचरण करतात, म्हणून यांना भगवंतांचं प्रतिनिधी असं मानण्यात येतं. आपण पाहिलं की युधिष्ठिर महाराजांना तर हरिदास असे संबोधायचे. त्यांचा रथ जमिनीला कधी टेकायचा नाही, जमिनीच्या वरच त्यांचा रथ असायचा. का? तर ते सत्यनिष्ठ होते आणि सत्यानुसार आचरण करत होते. आणि एवढी हानी झाल्यानंतर सुद्धा त्यांना राजपदाची लालसा नव्हती. म्हणजे युद्धा युद्ध करून सुद्धा, अर्जुन तर युद्धाच्या सुरुवातीलाच हताश झाला होता की मला एवढ्या लोकांची अपरिमित हानी करून मला राजा बनायचं नाहीये. आणि युद्ध संपल्यानंतर एवढी हानी पाहून युधिष्ठिर महाराज हताश झाले होते की आता मी एवढं सगळ्यांची हत्या झाली आणि मी राजपद कशासाठी भोगू. म्हणजे आपण पाहतो की ह्यांच्याकडं इतकी धार्मिकता आहे की ते लालसा नाहीये त्यांना राज्याप्रती, किंवा लोभ नाहीये कोणता, आणि त्यांचं आचरण अतिशय शुद्ध आहे. म्हणजे म्हणूनच त्यांना हरिदास म्हणतात, भगवंतांचे भक्त आहेत. जेव्हा त्यांना समजलं की भगवंत या जगातून निघून गेले आहेत, अर्जुनाकडून जेव्हा त्यांना तो निरोप मिळाला, त्या क्षणी त्यांनी
एवढ्या पृथ्वीचं सार्वभौम राजेपद त्यांच्याकडे होतं. पण ज्या क्षणी त्यांना समजलं की भगवान श्रीकृष्ण आपल्या स्वतःच्या धामात परत गेलेत, त्या क्षणी त्यांनी आपली राजेपदाची वस्त्र त्यागून आपले केशरी वस्त्र प्रदान करून त्यांनी राजेपदाचा त्याग केला. दुसरं उदाहरण इथं सांगितलंय की ते म्हणजे परीक्षित महाराजांचं. ते पण आपण पाहू शकतो की परीक्षित महाराजांसारखं राज्य, त्यांच्यासारखा राजा, इतके इतके वर्ष परीक्षित महाराजांनी राज्य केलं. साक्षात कलिशी सुद्धा त्यांनी युद्ध केली. आणि हे परीक्षित महाराजांची जी अगदी आपल्या प्रजेवर पुत्रवत त्यांनी प्रेम केलं आणि इतके सार्वभौम राजेपद त्यांच्याकडे असताना सुद्धा जेव्हा त्यांना शाप मिळाला की 7 दिवसात त्यांचा मृत्यू येईल, त्या क्षणी त्यांनी त्यांच्या राजेपदाचा त्याग करून त्यांनी आधार घेतला भागवत श्रवणाचा. म्हणजे आपण पाहू शकतो की हे राजे किती धार्मिक आहेत. त्यांच्या आचरणातूनच आपल्याला दिसतंय की कसे ते धर्मानुसार आचरण करतायत. त्यांनी आपल्या राजेपदाचा त्याग केला आणि हजारो ऋषींसमवेत, हजारो लाखो ऋषींसमवेत नदीच्या तटावर बसून शुकदेव गोस्वामींकडून त्यांनी भागवत श्रवण केलं. म्हणजे आपल्याला साध्या साध्या गोष्टी, भौतिक गोष्टींचा सुद्धा आपल्याला त्याग करणं किती अवघड जातं, पण एवढ्या राजपदाचा त्यांनी त्याग केला आणि ते आपल्या त्यांनी धर्माचा आचरण धर्माचा आधार घेतला. दुसरं तिसरं उदाहरण त्यांनी सांगितलं की भगवान श्रीरामांचं. आपण आता श्रीरामांचं तर आपल्याला सगळं मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आहेत. त्यांनी वडिलांना दिलेलं वचन पाळलं आणि 14 वर्ष वनवास भोगला. वनवास भोगल्यानंतरही जेव्हा ते पुन्हा राज्याभिषेक त्यांचा झाला आणि जेव्हा प्रजेच्या इच्छेखातर जेव्हा त्यांनी सीतादेवींचा त्याग केला, केवळ प्रजेच्या इच्छेखातर त्यांनी सीतादेवींचा, कारण सीतादेवींच्या पावित्र्याविषयी त्यांच्या मनात तीळ मात्रही संशय नव्हता. आणि पुन्हा त्यांनी वनवासी सारखं जरी ते राजपदाची सगळी सूत्र सगळी पार पाडत असले राजेपद, तरी पण ते रात्रीच्या वेळी झोपताना मात्र किंवा आहार सेवन करताना ते ज्याप्रमाणे सीतादेवी वनवासात आहार घेत असतील त्याप्रमाणे श्रीरामांनी आणि जमिनीवर झोपले ते. म्हणजे आपण पाहू शकतो की किती या राजांमध्ये आता या श्लोकाच्या तात्पर्यात पण दिलंय की धर्माच्या रासाबरोबरच आता या राजसत्ता पद्धतींची पण अवनती झाली. आपण पाहतो की शिवाजी महाराजांच्या जीवनात पण आपण पाहतो की त्यांनी त्यांना रामकृष्णांच्या आदर्शांवर आधारित राज्याची निर्मिती करायची होती आणि त्यांनी किती जीवनभर संघर्ष केला आणि ते राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. आपण भरत महाराज पाहतो की एवढं मोठं राज्य होतं भरत महाराजांकडे, पण त्या राज्यपदाचा त्याग करून ते भगवंतांच्या प्राप्तीसाठी वनात गेले आणि भगवंतांचा आश्रय घेण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून अशा राजांना भगवंतांची शक्ती प्रदान होती असते, म्हणून आपण त्यांना भगवंतांचे प्रतिनिधी मानतो आणि त्यांना सन्मान देतो, कारण त्यांना हे भगवंतांचे प्रतिनिधी आहेत. म्हणून राजा म्हणजे काय, ज्याची धर्मात निष्ठा आहे तो राजा. तर असंही नाही की पूर्वीच्या काळी फक्त धर्मनिष्ठ राजांनाच आदर दिला जायचा. आपण चैतन्य महाप्रभूंच्या याच्यामध्ये पाहतो की नवाब हुसेन शहाचं जे षड गोस्वामींपैकी जे सनातन गोस्वामी साकार मल्लिक म्हणून ते त्यांच्या राज्यामध्ये मंत्रीपद भूषवत होते, तेव्हा त्यांनी सनातन गोस्वामींनी एकदा आजाराचं निमित्त काढ निमित्त करून भागवत चर्चा करत बसले ऋषींसमवेत, भक्तांसमवेत, इतर भक्तांसमवेत, आणि राजाला सांगितलं की मी आजारी आहे, मी येऊ शकत नाही. राजाला खरंच त्याची काळजी वाटली आणि त्यांनी पाठवलं की खरंच हे आजारी आहेत का बघून या, म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजवैद्याला पाठवलं. पण राजवैद्यांनी त्यांना सांगितलं की ते काय आजारी नाही आहेत, ते भागवत वाचन करतायत. खर तर हे नवाब हुसेन शाह राजे म्हणून क्रूर होते, तरी पण एक मुस्लिम राज्यकर्ते होते, क्रूर होते,
तरी पण त्यांचे मंत्री आणि योग्य आचरण त्यांचं नव्हतं, तरी पण हे सनातन गोस्वामी किंवा त्यांचे इतर मंत्री त्यांना आदर देत होते, कारण त्यांच्याकडं राजेपद होतं म्हणून. आणि दुसरं एक उदाहरण चैतन्य महाप्रभूंच्या गोष्टींमध्ये येतं की चैतन्य चरितामृत मध्ये येतं, ते म्हणजे गोपीनाथ पट्टनायकांचं, त्यांनी राजाच्या धनांची चोरी केली होती आणि त्यांना त्याच्याबद्दल शिक्षा होणार होती. आणि प्रतापरुद्र महाराजांच्या राज्यात ते काम करत होते, परंतु चैतन्य महाप्रभूंचं जेव्हा हे गोष्ट चैतन्य महाप्रभूंच्या कानावर गेली तेव्हा चैतन्य महाप्रभू सुद्धा म्हणतात की जो राजाचं धन चोरी करतो त्याला तो दंडनीय आहे, म्हणजे त्याला दंड द्यायलाच हवा. म्हणजे आपण इथं पाहू शकतो की जे म्हणजे राजाला धर्माचे प्रतिनिधी असं मानण्यात येत होतं, परंतु आता प्राचीन काळासारखं धर्मनिष्ठ राजे राहिले नाहीत. आणि प्राचीन काळी जी धर्मनिष्ठता होती त्या राजांच्या अंमलाखाली प्रजा अत्यंत सुखी होती. आपण भगवान श्रीकृष्णांच्या उदाहरणातून पण पाहू शकतो की म्हणजे एखाद्या साध्या साध्या गोष्टींसाठी सुद्धा जर प्रजेला काही तक्रार असेल किंवा प्रजेला जी समस्या आहे असेल ती राजा सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ते अर्जुनाच्या गोष्टीवरून आपण, ब्राह्मणाचे पुत्र मरत होते आणि त्याच्यासाठी मग अर्जुन कसे तिथं थांबले आणि त्या राजाला, म्हणजे असं समजलं जायचं की जो धर्मनिष्ठ राजा ना त्याची प्रजा कधीच दुःखी असणार नाही, ती सुखातच असेल. असं मग हे राजे हे भगवंतांचे प्रतिनिधी आहेत. मग या सगळ्या श्लोकाच्या चर्चेवरून आपण शिकू शकतो की भगवंत किती दयाळू आहेत. आपण पाहिलंय की भगवंतांचं दयाळू पण आपल्याला वेगवेगळ्या कथांमध्ये आपल्याला प्रल्हाद महाराजांच्या गोष्टीमध्ये आपण पाहू शकतो की कसं हिरण्यकशिपू त्यांना इतका त्रास देत होता पण प्रत्येक क्षणी भगवंत त्यांना वाचवण्यासाठी आले. उकळत्या तेलात टाकलं तर तेल थंड झालं, किंवा सापांच्या ह्याच्यामध्ये राहून सुद्धा, किंवा जी होलिका प्रल्हाद महाराजांना जाळायला निघाली तिला सुद्धा तो अग्नी थंड झाला आणि ती चुकीच्या कारणासाठी तिच्या वरदानाचा उपयोग केला म्हणून ती जळून खाक झाली, पण प्रल्हादांना काही झालं नाही. म्हणजे भगवंतांचं दयाळूपणा पाहू शकतो की भगवंत कसे भक्तांचे रक्षक आहेत. किंवा आपण आजामेळच्या कथेमधून पण पाहू शकतो की आजामेळाने इतकी पाप केली पण भगवंतांचं दयाळूपण पहा की त्यांनी पूर्वी केलेली सत्कर्म भगवंतांनी लक्षात ठेवली आणि भगवंत त्यांच्या मदतीला धावून आले. अशी एक ना एक अनेक उदाहरणं आपल्याला शास्त्रात भगवंतांच्या दयाळूपणाची पाहायला मिळतात. आणि आपल्या सुखासाठी सुद्धा भगवंत अत्यंत दयाळू आहेत. आपल्या आपल्याला भगवंतांनी सर्व काही पुरवलं आहे आणि त्यांच्याच गोष्टी आपण त्यांना अर्पण करीत आहोत, परंतु हे भगवंतांचं दयाळूपण एवढं पुरतंच मर्यादित राहतं. आता आपण बघा, आपण आपल्या हृदयात कोणाला स्थान देतो? जो आपल्याला प्रिय आहे, जो आपल्याला आवडतो, अशा व्यक्तींना आपण आपल्या हृदयात स्थान देतो. सर्वच व्यक्तींना आपण हृदयात स्थान देऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीने जरी आपल्याप्रती अपराध केला तर आपण त्याला पटकन क्षमा करू शकत नाही. आणि काही काही व्यक्ती तर अशा असतात की आयुष्यभरासाठी त्या व्यक्तींशी अबोला धरतील किंवा त्या व्यक्तींपासून स्वतःला त्या व्यक्तींना आपल्या आयुष्यातूनच झिडकारून देतील. परंतु म्हणजे आपण पाहतो की आपला किती सीमित भाव आहे, परंतु भगवंत अनेक विकार अनेक पापे असलेल्या आपल्या सर्वांच्या प्रत्येकांच्या, फक्त मनुष्याच्याच नाही तर पशु पक्षी प्राणी जे डुक्कर आहे किंवा साप आहे, विंचू आहे, किंवा जे घोडा आहे, हत्ती आहे, या सगळ्यांच्या जे वेगवेगळे प्राणी आहेत, वाघ सिंह यासारखे हिंस्त्र प्राणी आहेत, मनुष्य प्राणी, या सगळ्यांच्या हृदयामध्ये भगवंतांनी परमात्मा रूपाने स्वतःला स्थित केले आपल्या हृदयामध्ये. म्हणजे ही आपण पाहू शकतो की हृदयात भगवंत प्रत्येकाच्या राहत आहेत आणि साक्षात्कार देत आहेत आपल्याला. म्हणजे भगवंतांनी या बाबतीत कुणाच्याच बाबतीत भेदभाव केलेला नाही आणि ही भगवंतांच्या दयाळूपणाची निशाणी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि मग हाच विभूती योग आहे,
म्हणजे आपण कोणत्या रूपात कोणत्या परिस्थितीत आपण भगवंतांना पाहू शकतो. म्हणूनच भगवंत इथं सांगतायत की उच्चै श्रवा, म्हणजे ज्याची श्रवण करण्याची शक्ती उच्च आहे, या अशा उच्चै श्रवा घोड्याच्या रूप, घोडा हे माझं प्रतीक आहे, माझं रूप आहे, आणि हत्तींमध्ये मी ऐरावत आहे आणि राजांमध्ये मनुष्यांमध्ये मी राजा आहे. धन्यवाद. हरे कृष्णा. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता. हरी बोल मधुरी भक्ती. थँक्यू थँक्यू. शस्त्र आणि शास्त्र खूप गरज आहे सध्या आणि खूप आवडला. छान छान थँक्यू. खूप सुंदर अध्याय आहे हा खरंच. विभूती योजना. थँक्यू सो मच. खूप छान. आज रविवार असल्यामुळे निवांत ऐकायला पण आलं एकदम. एकच मिनिट. कुणाला काही प्रश्न असतील काही कमेंट्स असतील तर प्लीज प्लीज डू आस्क. तुला अनम्यूट करावं लागेल. आश्रय राधिका हरी बोल. प्रश्न असतील तर विचारा नक्की. हरी बोल. उशिरा मी जॉईन झाले पण ऐकलं ते छान आहे, म्हणजे छान समजलं. एकदम अचानक आता काय बोला कळे ना मला, पण समजलं म्हणजे माणसं धर्माला जास्त स्टिक अप राहिलं पाहिजेत, त्यासाठी धर्माचं अध्ययन ज्ञान फार महत्वाचं आहे. यस हा यस. आणि हा प्रभूजांच्या त्यांनी ज्या विभूती सांगितल्या हो उच्च श्रवा आणि त्याच्यातून हो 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 ऑल कम्स फ्रॉम द लॉर्ड. यस हरी बोल. हरी बोल हाँ माधुरी भक्ती माताजी. बोला बोला. एक थोडं शंका आहे की आता हे उच्च श्रवा किंवा जे जे पण राक्षसांच्याकडे गेली हे 18 रत्नांच्या 14 रत्नांपैकी तर त्यांचं पुढे कसं काय झालं? म्हणजे त्यांनी त्याचा दुरुपयोग केला काय केलं किंवा कसं काय ते जरा लक्षात येत नाही, ते थोडस सांगता येईल का? आता राक्षसांकडं म्हटलं तर फक्त बली महाराजांकडेच गेल्या, आणि बली महाराज तर म्हणजे आपण त्यांचं तर आचरण म्हणजे माझ्या आतापर्यंत ऐकवत न, तर बली महाराज तर भगवंतांचे भक्तच आहेत आणि त्यांनी तर त्याचा दुरुपयोग केलेला नसणार. आणि बाकी रत्नांमध्ये मला एवढी त्याचा अभ्यास नाहीये, पण नक्की मी वाचून तुम्हाला नक्की सांगेन परत, म्हणजे धन्यवाद. मला पण म्हणजे कल्पना अभ्यास नाही. हा ते थोडा एक तुम्ही सांगताना बली महाराजांच्या कडे गेलं तर बली महाराजांचं आपल्याला सर्वांना माहिती आहे पण विषय तर आता मला ते माझ्या मनात काही प्रश्न येतात. हा हा अमृतपान केल्यावरती नाही का राहू किंवा त्यांचे जे हा ते त्याच्यामुळे अमृतपान करताना तर मोहिनी देवींनी सगळ्यांनाच हे केलं, फक्त दोनच राहू आणि केतू या दोघांनाच फक्त ते, आणि त्यांचं पण मस्तक काढले गेले आणि त्याच्यामुळं ते पण असे त्यांनाच फक्त अमृत मिळालं, ते पण त्यांच्या कंठापर्यंतच राहिलं एवढंच. हा म्हणजे ते पुढं त्यांचं पुढं काय ते करणार होते पण ग्रहांच्या रूपात आहेत ना ते. असं अजून कोणाला माहित असेल तर ऍड करू शकता. मला पण याची काही माहिती नाही, तरी पण मी ऐकून तुम्हाला नक्की सांगेल. नेक्स्ट तुझा जेव्हा क्लास असेल ना 15 दिवसांनी कधी जेव्हा असेल तेव्हा नक्की सांगते. किंवा अजून कुणाला माहित असेल तर ऍड करू शकता. हा यस सहज पडलेला प्रश्न आहे हो असं. हो बरोबर आहे. थँक्यू. खूप छान सांगितलं तू. थँक्यू थँक्यू. थांबायचं मग. चालेल. येस हरी बोल हरी बोल. थँक्यू हरिभो. सर्वांना. येस.